आयुष्यात अशा खूप गोष्टी असतात त्याची खरंच गंमतच होते, क्षणभर आपल्यालाच ती विस्मरित करून टाकते. मृगजळ मला असं याचा उल्लेख इथे असावा. बघूयात काय म्हणते ही गंमत. सरसर करुणी धावत आली सरती भूवरती, उधळत आले कोणी मोती या धरतीवरती. मोहन गेले पाहुणे त्यांना गेले त्या वेतण्याशी, गंमत झाली चिंब ओली ना येती मोती हाती. पावसातच जेव्हा जमिनीवर पाऊस पडतो ते टप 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 आणि असं वाटतं थेंब गळला पण उचलावा तू मोत्यासारखा, पण ती गंमत तुम्हाला सहज करता येत नाही. पुष्कळ गमती कराल तुम्ही पण ते पाण्याचे थेंब वेचता येत नाही मोत्यासारखे दिसले तरी. सरसर करुणी धावत आली सरती भूवरती, उजळत आले कोणी मोती या धरतीवरती. मोहन गेले पाहून त्यांना गेले त्या वेचण्याशी, गंमत झाली चिंब ओली मी ना येती मोती हाती. प्रश्न हे प्रश्नच असतात पण उत्तर तर द्यावंच लागतं ना, कठीण असं किंवा सोपं असं. सोपं पटकन द्यावं, कठीणाला उशीर लागतो. आयुष्यातही असेच प्रश्न असतात, सुटतील की नाही वाटतात. पण लहान मुलांची काही प्रश्न असतात. एक लहानसा मुलगा आकाशातील चांदोबाला बघून विचारी बाळ आपल्या प्रेमळ आईला. आकाशातील चांदोबाला बघून विचारी बाळ आपल्या प्रेमळ आईला. प्रेमळच होती आई. हाच चांदोबा आहे का ग मामाच्याही गावाला, हाच चांदोबा आहे का ग मामाच्याही गावाला. प्रश्नतयाचा ऐकून आई खजील झाली फार म्हणी. उत्तर त्याला काय देऊ मी विचार करीची मनोमनी. आता याला 2 मिनिटात त्याला कसं काय उत्तर द्यायचं, पुन्हा तो विचारतो. आकाशातील चांदोबाला बघून विचारी बाळ आपल्या प्रेमळ आईला. हा जो चांदोबा आहे का ग मामाच्याही गावाला. प्रश्न तयाचा ऐकून आई खजील झाली फार म्हणे. उत्तर त्याला काय देऊ मी विचार करीची मनोमनी. एकच मामा आहे रे तेवढा एवढ्या मोठ्या जगताला. मामालाच काय सगळ्या जगाला एकच चांदोबा आहे रे, एकच चांदोबा मामा आहे. म्हणून चांदोबा हिंडत जातो प्रत्येकाच्या गावाला, म्हणून चांदोबा हिंडत जातो प्रत्येकाच्या गावाला. हट्ट धरूनही बाळ म्हणाला आई चल ना त्याच्या गावाला. त्याचे प्रश्न काही संपे ना तर त्याला कसं नेणार चंद्रावरती. हट्ट धरूनही बाळ म्हणाला आई चल ना त्याच्या गावाला. म्हणे आई जाऊ आपण विमानातून चांदोबाला भेटण्याला. वा त्याला काय आनंद झाला. विमानाचे नाव ऐकून बाळ आनंदित झाला. चांदोबाला भेटण्याचा आनंद द्विगुणित झाला. चंद्रावर पोचले की नाही माहीत नाही पण आनंद मात्र द्विगुणित झाला. असा या छोट्याशा मुलाचा प्रश्न. मनात माणसाच्या सदैवच काही ना काहीतरी येतच असतं. प्रश्न झाले की उत्तर, उत्तर झाले की काम, काम झालं की पुढचं काम, पुढचं हे सदैव सारखं मन त्याचं चालूच असतं. कम्प्युटरच्या जगात तुम्हाला सांगायलाच नको कम्प्युटरमध्ये लोकांचं मन किती असतं ते. तसं हे मनाचं कम्प्युटर वेगळंच आहे. सदैव माझ्या पण मनात येतं, सदैव माझ्या मनात येतं जे कसे झाले निर्माण. जणू केले मानवाला प्रेमाचे आव्हान, जणू केले मानवाला प्रेमाचे आव्हान. झाडे पाने फुले वेली लावतात जीवाला जीव, झाडे पाने फुले वेली लावतात जीवाला जीव. पण माणूस का हो दुरावलाय, पण माणूस का हो दुरावलाय एकमेकांपासून दूर अगदी दूर. पण माणूस का हो दुरावलाय एकमेकांपासून दूर अगदी दूर. धनदौलत प्रेमाची आज चालली आहे का सरत सरत, धनदौलत प्रेमाची आज चालली आहे का सरत सरत. जिव्हाळा नावाची गोष्ट राहील का हो शिल्लक, जिव्हाळा नावाची गोष्ट राहील का हो शिल्लक. मन घाबरते विव्हळते भांबावून जाते आणि गुदमरून कधी ते कासाविषयी होते. मन घाबरते विव्हळते भांबावून जाते आणि गुदमरूनही कधी ते कासावीस होते. प्रश्न मनाला सतत पडतो का जिणे असे हे मानवाचे, प्रश्न मनाला सतत पडतो का जिणे असे हे मानवाचे. कुठपर्यंत हे असेच राहील जीवन बिनप्रेमाचे, जीवन बिनप्रेमाचे. यात सुधारणा होईल ह्याच्यावर माझा विश्वास आहे.